महाराष्ट्राचे वनमंत्री सुधीर मुनगंटीवार यांनी वनविभागाच्या नवीन इमारतीची पाहणी केली व डिसेंबर अधिवेशनाच्या जवळपास उद्घाटनाचा मनोदय व्यक्त केलाय. त्या दृष्टिकोनातून आवश्यक ते बदल करण्याच्या संदर्भात हा पाहणी दौरा करण्यात आला होता. वनविभागाच्या प्रशासकीय इमारतीचे महत्त्व हे की देशाच्या मध्यस्थानी असलेल्या 0 माईल्स या ठिकाणी ही इमारत उभी होत आहे. वनविभागाच्या इमारतीच्या माध्यमातून विदर्भ व महाराष्ट्रात प्रामुख्याने पर्यावरणाचे संतुलन, पृथ्वीचं रक्षण, वनक्षेत्राच्या संरक्षणासोबतच वन्य प्राण्यांच्या संरक्षणाची जबाबदारी या विभागातून पार पाडली जाईल. म्हणून देशाच्या मध्यस्थानी असलेल्या या ठिकाणी उभारण्यात आलेली ही इमारत वन व पर्यावरण रक्षणात नवी दिशा देईल या दृष्टीने या कार्यालयाचं उद्घाटन 18 डिसेंबर 2022 रोजी होण्याची शक्यता सुधीर मुनगंटीवार यांनी व्यक्त केली आहे. साधारणतः डिसेंबर अधिवेशनाच्या आसपास याचं उद्घाटन करण्याचा मनोदय मी व्यक्त केला आहे. त्या दृष्टीने या इमारतीमध्ये आवश्यक ते बदल या संदर्भामध्ये आजचा हा पाहणी दौरा आहे. या प्रशासकीय इमारतीचं एक महत्त्व आहे, ते म्हणजे 0 माईल्स देशाच्या हृदयस्थानी ही वनविभागाची इमारत उभी होते आहे. आणि या वनविभागाच्या इमारतीच्या माध्यमातून विदर्भ व महाराष्ट्रामध्ये प्रामुख्याने पर्यावरणाचं संतुलन, वसुंधरेचं रक्षण, वनक्षेत्राच्या संरक्षणासोबत वन्य प्राण्यांच्या संरक्षणाची जबाबदारीसुद्धा या विभागातून करण्यात येणार आहे. आणि म्हणून देशाच्या हृदयस्थानी होणारी ही इमारत एक नवीन दिशा वन व पर्यावरण क्षेत्रामध्ये निश्चितपणे देईल. या दृष्टीने या कार्यालयाचं उद्घाटन साधारणतः 18 डिसेंबरच्या आसपास करण्याचा आम्ही नियोजित केला आहे. आणि त्या दृष्टीने PWD म्हणजे बांधकाम विभागाला, PWD इलेक्ट्रिकल विभागाला काही सूचना करण्याची आवश्यकता होती. वनविभागाची इमारत असल्यानी रेन वॉटर हार्वेस्टिंग असेल किंवा सोलारच्या माध्यमातून विजेचा उपयोग असेल अशा अनेक सूचना केल्या आहेत, त्या तातडीने पूर्ण व्हाव्या या दृष्टीने आजची पाहणी आहे. आणि मला विश्वास आहे की वनविभागाची आज जी प्रशासकीय इमारत आहे ती भाड्याच्या इमारतीत आहे. कारण नसताना आम्हाला मासिक भाडं द्यावं लागतं आहे. आता 0 माईल्स हृदयस्थानी हे इमारत एक या क्षेत्रामध्ये निश्चितपणे वनक्रांती करण्याच्या दृष्टीने तयार राहील. VKB न्यूजसाठी कॅमेरा पर्सन रोशन बोकडेसह ऐश्वर्या शिंदे यांची रिपोर्ट. लव यू दीपिका, बाय. सब जानना चाहते हैं मेरा फेवरेट कलर, मेरा फेवरेट डेस्टिनेशन, मेरी फेवरेट डिश, पर कोई ये नहीं पूछता कि फेवरेट डिश मैं बनाती कैसे हूँ. अरे यार, जिसे टेस्टी खाना पसंद है वो अच्छे टेस्ट तक पहुँच ही जाता है. सुरुचि मसाले, खाने में हो रुचि तो घर लाइए सुरुचि.